माझ्या बंधू आणि भगिनींनो आणि सज्जनांनो, आज मी तुम्हाला श्री शिवलीलामृत अध्याय 6 श्री श्रीधर स्वामीकृत सीमंतिनीची कथा. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना, मदमच्छर कानन दहना, हे भवभय पाश निकृंतना, भवानी रंजना भयहारका. हिमाद्री जामाता गंगाधरा, सिंधूर वदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्य वदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजातका दक्ष कुतुदलना, दानव दमना दयानिधे, अमित भक्ती प्रिय करा, ताटिकांतक पूज्य त्रिपातहरा. तुझे गुण वर्णवया दशसहस्र वक्ता, शक्ती नवेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशरहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरणा मोचकतो. जे विषय कामना युक्त, तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पुरविस विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही. समा कामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविसी मन, तेच परम विरक्त होऊन, पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष, आचारता तरले असंख्य स्त्री पुरुष, येच विषयी कथा निर्दोष, सूत सांगे शौनकादिका. आर्यवर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी. जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोवी प्रपाळक नृपाळ. दृष्ट दुर्जन शत्रुखळ, त्यासी काळ दंडावया. प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळास उपमिजे वायुसुत. समरभूमीस भार्गवाजित, विरोचनात्मक दानाविषयी. शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पितया तुल्य प्रतापी. बहुत नवसगरिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद अंगना. उपमेस तिच्या न पुरती, तारकारी जनक शत्रुप्रिया, वृत्तारी शत्रुजनक जाया. पमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट. ते अपार प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची. की दुही जना जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी तिथे. कलंक रहित रोहिणी थव, तैसा मुख शशी अभिनव. त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतली वाटे कमलोद्भवे. तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव. चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुताची. एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी. 10 सहस्त्र वर्षे कामिनी, राज्य करील अवनीचे. ऐकता तोषला राव बहुत, द्विजास धन वस्त्र अलंकार देत. ज्याने जे मागितले ते पुरवित, नाही ने दीन म्हणेची. तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी. लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जाणीजे. राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत. तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला. 14व्या वर्षी सीमंतिनीसी
वैधव्य येईल निश्चयसी, ऐसे ऐकता राव मानसी. उद्विग्न बहुत जाहला, व्रज्य पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली श्री, किंवा काळजी घातली सुरी. तैसे झाले रायासी, पुढती बोले तो ब्राह्मण, रायाशी उदय करून होईल सौभाग्यवर्धन. सत्य सत्य त्रिवाचा, विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंता रोग. तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रावीण, चातुर्य खाणीचे दिव्य रत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन. धरती मौन कोकिळा, अंगीचा सुवास पाऊन, कस्तुरी मृग घेती रान. पितया सावडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखुनी हरिवदन न दाखवित. गमन देखुनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक झाले गजगती, देखोनी शंकला करीपती. कुरळ केश देखोनी भ्रमर पंक्ती, रंजी घाली ती सुवासा. कमळ मृगमीन खंजन, लज्जित देखोनी तिचे नयन. वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक. बिंब फळे अतिसुरेख, लज्जित अधर देखता. पक्वदांडी बजीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. कूच देखुनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्ण किती. तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत. सूर्यप्रभे सम कांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपासी. त्यांच्या मुखे करोनी, वार्ता ऐके सीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परम संताप पावली ते समयी, याज्ञ वल्क्याची स्त्री मैत्री. तिचे पाय धरुणी लवलाई, पुसे सद्गद होनिया. सौभाग्य वर्धन व्रत, माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14व्ये वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्री बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी. षोडोपचारे सप्रेम, म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उभग न धरी मनात, बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद गुजन, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी काळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्यावनी नाही सुंदर. तो तीस योजिलावर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दाम्पत्य पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमवार निशी.
पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिव सदन सुरंग, कोणी एक न्यून प्रसंग न घडे सीमंतिनी पासुनी, शिव अभिषेकिता पाप संहार, शिव पूजने साम्राज्य अपार, गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता, शिवापुढे धूप जाळिता बहुवस, तेणे अंग होय सुवास, दीप चालविता वंश वर्धमान होय पै, आणि काही दीपाचा गुण कांती विशेषा आयुष्यवर्धन, नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय, तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ, नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणे भ्रमम नासे, जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोशवृद्धी, कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा, ध्याने होय महाज्ञान, श्रवणे अधिव्याधी हरण, नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे, तंत वितंत धन सुस्वर, शिव प्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र, तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती, एवं सर्व अलंकार वाहता, सर्वांठाई जय लाभ तत्वता, ब्राह्मण भोजन करिता वर्णिले सर्व प्राप्त होय, मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त, त्याहुनी ते विशेषाचरत, शिव पूजित आदरे, त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर, त्यासी आणोनिया सादर, सीमंतिनी दिधली, 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत, तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रायसा, सहस्त्र अब्रुदे धनदाणा, राये दिली वरदक्षिणा, वस्त्र अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे, अश्वशाळा गजशाळा, रत्न खचित याने विशाळा, चित्रशाळा नृत्यशाळा, आनंद दिग्धले जामाता, 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त, विप्रा दक्षिणा दिली अपरिमित, नेता द्विज कंटाळती, आश्रमाधन देता ब्राह्मण, वाटेस टाकीती न नेववे म्हणून, याचका मुखी हेची वचन, पुरेपुरे किती न्यावे, रायाचा औदार्य कृशान, दारिद्र्य रान टाकिले जाळून, दुराशा कंटक वन, दग्ध झाले मुळी हुनी, धनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र, याचक तृप्ती तृणाकुर, टवटवीत विरूढले, असो नैषदपुरीचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन, इंद्रकळा षोडश चिरून, द्विज ओतिले 32, कलंक काढून निशेष, द्विज संधी भरल्या राजस, मुखीचे निघता श्वासोश्वास, सुगंधराज तोची वाटे, जलजमाला तेज वरिष्ठ, जलज निंबपत्रे करुणी एकवट, ओवाळूनी टाकीती शशीमुखा, असो साडे झाली या पूर्ण, नैषद देशा गेला इंद्रसेन, सकळ वराडी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे, विजयादशमी दीपावळी लक्षुण, जामात राहविला माने करून, किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे, जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा, नाना उपचार करू वधुवरा, समयोचित करी बहु, कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद, धुरंधर सेना अगाध, जात मृगये लावुनी, वनी खेळता श्रमला फार, धर्माला तप्त शरीर, जाणोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली, त्यात मुख्य सेवक घेऊन,
बैसला चित्रांगद गुणनिधान, आवले अवलोकिती चहूकडून, कौतुके भाषण करिता ती. कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक, त्या उदकाचा अंत सभ्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत, आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणून या. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार, चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करती एकसरे. सेवक धावती हाक फोडित, चित्रवर्यासी जाणविती मात, राव वक्षस्थळ पडवित, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी, धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी, सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावनी उठावठी, कन्येच्या गळा घाली बेठी, शोक करी तेणे सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी, मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले कसरे. पशु पक्षी वंचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत, त्यातही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छनी येऊनी, निचेष्टित पडली सीमंतिनी, तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार, सृष्येते देखोनी श्वशुर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाव लावण्यवती, सकळ स्त्रिया सावरिती, नाही नीती शोकासी. मृतिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी, म्हणे गहन पूर्वकर्मकी, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमश्रेहाळ, पर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही, मज अनाथाची गाठी पाही, कोणी सोडली निर्दय. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस, माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येची टाकिले, की शिवरात्रीसी अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार, की रमाधव उमाधव त्यात केला भेदभाव, की हरिहर कीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला, की पंक्तिभेद केला निशेष, की संत महंता लाजविला दोष, की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे, की दान देते म्हणूनी ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन, की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला, की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवणी, की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिव्राजका प्रतिनिंदिले, तरी ऐसे निदान गेले त्यात दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुणी सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी, स्वप्न नगरासी नेऊनी,
निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती. तव दायात येऊनी पापमती राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळवली जाती. तेथोनिही शत्रू धरुनी आणती. बंदी झाली ती दृढ तेव्हा इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत. 1,000 दंपत्य पूजी संयुक्त विधीने सर्वही भोग वर्जून जाण. यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला. नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला. तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी. पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अति चतुर भामिनी. सुहास अंगी ज्यांच्या पदनखी निरंतर. गुंजारव करती भ्रमर. ज्याचा देखता वदनचंद्र. तपस्वी चकोर वेधले. नवरात्रांचे खडे पसरले तेथे चौकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे पाताळ भुवन पाहता. दक्षक नागराज प्रसिद्ध त्या पुढे उभा केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद हो निस्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसुत तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला पुढी कोण्या दैवतासी भजला. यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचिली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती आदी पुरुषा माझी समावती. तो सदाशिव निश्चिती आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करून विष्णू जेणे निर्मिला. रजांशे केले विरिंचिस. तमांशे रुद्र तामस. तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष 10 दिशा त्रिभुवन. पंचतत्व सरिता मेदिनी वसन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून. उरला तो शिव भजतो आम्ही. 18 वनस्पती सर्व बीजे. आकाराली सहजे व्यापले जेणे कैलास राजे. त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण रोहिणीवर ज्याचे मन. रमा रमण ज्याचे अंतःकरण. बुद्धी द्रुहिण जयाची. अहंकार ज्याचा रुद्र पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र विराट पुरुष सर्व हि जो. एवं जितुके देवता चक्र. शिवाचे अवयव समग्र. 11 रुद्र 12 मित्र. उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार. मी काय वर्ण मानव पामर. त्याच्या दासांचे दास किंकर आम्ही असो काश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज. परम संतोषला दंड शुक राज. क्षेमा लिंगन देऊनी कद्रुतनुज. नाना कौतुके दाखवी तया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त. ते तेथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत. राहावे स्वस्त मजपासी. चित्रांगद म्हणे महाराजा. शिव कर्ण भूषणा सतेजा. जननी जनकांसी वेद माझा. एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षांनी सीमंतिनी. गुणनिधान लावण्य खाणी.
प्राण देईन ते नितंबिनी, बोलता नैनी अश्रू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे तरी मज घालवी नेऊन. म्हणून धरिले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न देता पार वस्तून ते. म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ, दिदले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देता मूल्य तेजांगळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिदली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिदला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी स्नानासी सत्वर. कालिंदी तीरा पातली, एकाकडे एक पाहती. आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्नमंडित नृपती, चित्रांगद दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेचे विशेष. भुजेपर्यंत डोले अवतंस, गुजमुक्तांच्या माळा राजस. गळा सोबती जयाच्या, पाचू जडल्या कटी मेघलेवरी. तेणे हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखुनी तेजाळ, धावत येती मराळ. देखोनी रक्त रक्तांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापल्या सुबुद्ध, ध्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमनी. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणाक्षणा न्याहाळती. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वस्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळता तटस्थ स्वरूपाशी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचक मंडलू त्या यासी, उपना नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण जोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झापोळती. मग तिचे पायी येऊन पुसे साक्षेप वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता सुवे नयन भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधरा लिंगास गळत्या. दंत जियेचे बोलता, नक्षत्रायसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्ष झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. इची सासू शिश्वर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्र पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खुण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून झाले खुण, नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंचिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमनामचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनीसी हाती धरून, कानी सांगे अमृत वचन. भ्रतार तुझा जिवंत असे, आजी 3 दिवसा भेटेविन. लटिके नव्हे कदापि जाण, श्री सदाशिवाची आण. असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्या विलासिनी, तुझे ऐश्वर चढेल येथुनी.
परी ही गोष्ट कोणाला गुणी दिवस त्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमश्रेहे येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय ऐसे काय घडू शके. मृत्य पावला तो येईल कैसा मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा न कळेलीला अगम्य तुझी. हा परमपुरुष जरी असता तरी मज का हाती धरता. स्नेह उपजला माझी या चित्ता परम आप्त वाटत असे. काय प्राचीने आला अमृत की काळे गिळोनी उगविला सत्य. हे मदनांतक षडास्य तात तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. ती तुकाच वाती यथार्थ बिलवदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि शिश्वर यांसी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. येरी करुणा हास्यवदन निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आण वाहून तुझा प्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. श्रीमंतिनी म्हणे वर्तमान फोडू नका गे उग्या रहा. श्रीमंतिनीच्या मुखकमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखास ना गेली पोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला श्रीमंतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात जाऊन उतरला. नाग मनुष्य वेश धरून शत्रुस सांगे वर्तमान. द्वादश सहस्त्र नागांचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही केले वाचाल सत्य तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पितयासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊनी शरणागत उभयतासी सिंहासनी स्थापित. दयाद कर जोडूनी समस्त म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखून सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुणी पितयाचे चरण क्षेमलिंगानी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौशल्यसी रघुनाथ 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले की जन्मांधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. करभार घेऊन अमुप धावती देशोदेशींचे फूप. पौरजनांचे भार समीप येऊनिया भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन तैसेची पूर्ण ये पै झाले. माता पितयांसमेत चित्रांगद चालीला मिरवत. नेषद पूर्ण मस्त शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्याशी सांगावया साचार. धावताती सेवक भार. महाद्वारी येता समाचार. मात फुटली चहूकडे. 4 जाऊनी रायास वंदित. उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत. नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गतीत रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी अलंगित. धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटित. मंगळ तुरे अद्भुत वाजू लागली एकच सरे. धावले अपार भुसूर
राये कोश दाविले समग्र, आवडे तितुके धन द्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ म्हणून निरावडत नाचत, उपायनी घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. श्रीमंतिनीसी बोलावून दिव्य अलंकार लेऊन, जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमनहार चंदन, सौभाग्य लेवित जाण. त्रयोदश गुणी विडे देती, एक शृंगार सांवरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, श्रीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गतीत, श्रीमंतिनीसी हृदय धरित. माये तुझा सौभाग्य पर्वत, असंभाव्य उंच बळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरुद्धला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य. जितवन करावया दामात, बोलवून धाडिले त्वरीने. माता पिता समावेत, चित्रांगद नगरायत. चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयासी. जा माताच्या कंठी धावोनी शुश्वरे धावती मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणली मिरवत, पुन्हा व्यव केला अद्भुत. मग एकांती चित्रांगत नृपनाथ बोलावित श्रीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत, श्रीमंतिनी लागी लेवित. नवरत्न प्रभा फाकली अंबित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निगुती, आत्महस्ते लेवती. श्रीमंतिनी प्रती नाना वस्तू अपूर्व क्षिती. श्वशुरा लागी दिदल्या, सासू श्वशुरांच्या चरणी. मस्तक ठेवी श्रीमंतिनी, माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी. भरला असो बहुकाळ, पुत्र श्रीमंतिनी सहित. इंद्रसेन नैषधपुरात जात, अवनीचे राजे मिळवणी समस्त. छत्र देत चित्रांगदा, समस्त राज्यभर समर्पून. तपासी गेला इंद्रसेन, तेथे करुणिया शिवार्चन. शिवपदासी पावला, 8 पुत्र पितया समान. श्रीमंतिनीसी झाले जाण, 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न. राज्य केले नैषधपुरी, जैसा पितामह नळराज. परम पुण्य श्लोक तेजपुंज, तैसाच चित्रांगद भुभुज. न्यायनीती वर्ततसे, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत. श्रीमंतिनी चढते करीत, तिची ख्याती अद्भुत. सूत सांगे शौनकादिका, हे श्रीमंतिनी आख्यान सुरस. ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस, अंतरला भ्रतार बहुत दिवस. तो भेटेल परतोनी, विगत धवा ऐकती. त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रत न सोडावे. ऐसे एकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेन मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय, गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य, पावे सिद्धी येण्याची. श्रीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण, भक्ती माघ मासासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळून, शिवपद प्राप्त शेवटी. श्रीमंतिनी आख्यान सुधारस, प्राशन करती संजन. त्रिदश निंदक सुर तामस, अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयार वृंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद्य, न तळे न ढळे कदाई. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, 6ठाध्याय गोडहा.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.